नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शारदाच किचन मराठीमध्ये आपलं स्वागत आहे। रेस्टॉरंट स्टाईल मलाई कोफ्ता घरच्या घरी त्या स्वादात कसा बनवायचा ते पाहू। आणखी एक सांगायचे म्हणजे मलाई कोफ्ते हे मऊ व न फुटता कसे सोप्या पद्धतीत बनवायचे ते आपण पाहणार आहोत। चॅनलला अजून सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करायला विसरू नका। सर्वात पहिले ग्रेव्हीसाठी आपण मसाला तयार करून घेऊ। एका कढईमध्ये 1 चमचा तेल व 2 मोठे कांदे कापून थोडे तेलात ते परतून घ्यायचे। त्यानंतर त्यामध्ये शहाजिरा, काळी मिरी 6 ते 7, 4 लवंग, दालचिनीचा 1 तुकडा, चक्री फूल अर्ध, हिरवी वेलची 2, तेजपान हे सर्व टाकून परतून घ्यायचं। गरम मसाला हे नेहमी कमी प्रमाणातच घालावे म्हणजे त्याची टेस्ट चांगली येते। गरम मसाला हे जास्त प्रमाणात झाले तर टेस्ट बिघडू शकते, म्हणून जे प्रमाण दिलं आहे तेवढेच घेणे। 6 ते 7 लसूण पाकळी, 1 इंच आलं, 2 लाल टोमॅटो कापून घालायचे, 7 ते 8 काजू टाकायचे। त्यासाठी ग्रेव्ही आपली छान घट्ट होणार काजू टाकल्यामुळे। त्यानंतर थोडं मीठ टाकून टोमॅटो शिजेपर्यंत झाकण ठेवून मंद गॅसवर परतून घ्यायचं। कांदा जास्त लाल करायचा नाही। कांदा आणि टोमॅटो थंड झालेले आहे। ते आता मिक्सरच्या भांड्यात अशी स्मूथ पेस्ट करून मी एका भांड्यात काढून घेत आहे। मसाला वाटून तयार आहे। एका कढईमध्ये ग्रेव्हीसाठी 2 मोठे चमचे तेल घातले आहे व 1 चमचा बटर घातले आहे। लगेचच मिरची पावडर 1 टीस्पून घालून तयार केलेले वाटण टाकत आहे। मिरची जास्त वेळ तेलात परतायची नाही, नाहीतर ती करपू शकते व ग्रेव्ही बिघडू शकते, म्हणून लगेच वाटण घालून ती परतायची। त्यामध्ये मी काजूची पेस्ट घातलेली आहे वेगळी वाटून। तुम्हाला हवं तर मसाल्यामध्येच काजू वाटू शकता किंवा वेगळी वाटून घालू शकता। त्यामध्ये 1 टीस्पून धना पावडर, अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून गरम मसाला पावडर पूर्ण घालून मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी थोडंसं टाकून तेल सुटेपर्यंत झाकण ठेवून मी शिजवून घेणार आहे। हा मसाला 5 ते 7 मिनिटांनंतर हे अशा प्रकारे शिजून तयार झाले। पहा कसं तेल सुटते। आता ह्यानंतर कसुरी मेथी थोडी हातावर चोळून घातली व चवीनुसार मीठ टाकून 1 उकळी काढली। पाणी गरम करून घेतलं आणि ते ह्यामध्ये ग्रेव्हीमध्ये मिक्स केलं। शक्यतो ह्याची ग्रेव्ही दाटसरच ठेवावी, जास्त पातळ करू नये। आणि पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून 5 ते 7 मिनिटांसाठी झाकण ठेवलं। ग्रेव्हीचा छान सुगंध येत आहे। मसाले छान परतून झाले आहेत। त्यात आता टोमॅटो केचप टाकून घेतले आहे। त्यानंतर फ्रेश क्रीम देखील टाकली आहे। फ्रेश क्रीम टाकणं जरुरी आहे, कारण हा मलाई कोफ्ता आहे, म्हणून तुम्ही फ्रेश क्रीम जरूर टाकणे। क्रीम टाकल्याच्या नंतर रंग पहा काय सुंदर दिसत आहे। त्याने ग्रेव्ही खूपच मलाईदार बनली आहे व कोथिंबीर टाकून ग्रेव्हीला 1 उकळी काढून घेतली। अशा प्रकारे मलाई कोफ्तेची ग्रेव्ही तयार आहे। आता आपण कोफ्ते कसे बनवायचे ते पाहू। कोफ्ते बनवण्यासाठी 2 बटाटे उकडून घेतले आहे थंड करून। ते किसणीनी किंवा मॅशरनी पूर्ण मॅश करून घ्यायचं, गुठळी राहता कामा नये। त्यानंतर 100 ग्राम पनीर तेही किसून घेतलेलं आहे। कोफ्त्यासाठी बटाटा जो उकडून घेतला आहे तो कुकरमध्ये चाळण ठेवून उकडायचा, म्हणजे बटाटे जास्त चिपचिपीत होत नाही व ते छान उकडले जातात। त्या बटाट्यामध्ये पाणी राहत नाही। बटाटे आणि पनीर किसून झालेलं आहे। त्यामध्ये हिरवी मिरची बारीक कापून घालायची, कोथिंबीर बारीक चिरून घालायची। त्यानंतर अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ हे पूर्ण मिक्स करून त्यात मैदा 1 चमचा घालायचा। 1 चमचा मैदा टाकत हे पीठ असं मळून घ्यायचं एकसारखं। ह्या पूर्ण मिश्रणाला मला 5 चमचे मैदा लागला।
तुम्ही एक एक चमचा मैदा टाकतच हे मळून घ्या। कोफ्त्याचं हे मिश्रण मळून घेतल्याच्या नंतर 5 मिनिट रेस्ट करायला ठेवलं होतं। त्यानंतर हातावर असा थोडा एक सुक्का मैदा भुरभुरायचा आणि ते मिश्रण असं गोल गोल करून मध्ये वाटीचा आकार देऊन एखादा काजू आतमध्ये ठेवायचा आणि तो असा हळूवार हाताने पूर्ण बंद करून घ्यायचा। असं गोल गोल हाताने हे पूर्ण फिरवून घ्यायचं, मध्ये कुठंच क्रॅक गेलं नाही पाहिजे। जर हाताला चिटकत असेल तर थोडा सुक्का मैदा लावून भुरभरून ह्या प्रकारे हे गोल गोल असे कोफ्ते बनवून घ्यायचे। क्रॅक अजिबात जाता कामा नये, नाहीतर तेलात टाकले की कोफ्ते फुटणार, म्हणून ह्याची काळजी घ्यायची। अशाच प्रकारे मी पूर्ण कोफ्ते तयार करून घेतलेले आहे आणि ते आता गरम तेलात तळून घेणार आहे। पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्यात हळूवार हाताने मी कोफ्ते सोडत आहे। तेलाचं टेम्परेचर गरमच असायला हवं। कोफ्ते टाकल्याच्या नंतर तुम्ही गॅस कमी करू शकता, पण ज्यावेळेस आपण कोफ्ते टाकणार त्यावेळेस तेल चांगलं गरम पाहिजे। तुम्ही हे कढईमध्ये पण डीप फ्राय करू शकता। मी इथं पॅनमध्येच थोडं तेल टाकून चारी बाजूनी कोफ्ते तळून घेत आहे। कोफ्ते टाकल्या लगेच हलवायची घाई करायची नाही, नाहीतर कोफ्ते फुटू शकतात। म्हणून हळूवार हाताने एकदा शिजल्याच्या नंतर हळूवार हाताने ते परतायचे आणि अशाच प्रकारे हे पूर्ण आता कोफ्ते तळून झालेले आहेत। ते मी आता एका प्लेटमध्ये काढून घेत आहे। पहा कुठे क्रॅक तरी गेलंय का? तर हे कोफ्ते बनवते वेळी ही काळजी तुम्ही जरूर घ्या। कोफ्ते फ्राय करून तयार झालेले आहेत। ग्रेव्ही पण तयार आहे। सर्व कसे करायचे ते पाहू। कोफ्ते ठेवून घेतले, ग्रेव्ही त्यावर टाकली व फ्रेश क्रीम आणि कोथिंबीर टाकून घेतली। मलाई कोफ्ता तयार झालेला आहे। तो नान, रोटी किंवा चपाती तुम्हाला जे आवडेल त्यासोबत त्याचा आस्वाद घ्या। पुन्हा भेटू अशाच एका नव्या रेसिपीसोबत। तोपर्यंत धन्यवाद।